हॅलो पुष्पका, हांव कुसुम उलयतां गो. आमगेल साई तरुणाल जाय दीस गो. तुम्ही प्रयोग का रघुवीर भावाजी काही आपण हाडी गो. आणि सबिताक फोन केल गो माराय ती फोन लागतना. तुमचे एक उत्तर सांगून सोड गो. आजी मस्त गडबीड नाही गो. म्हाका जाल्यार हांव फोन करता गो. पक्काने जायनी जाल्यार तू एक फोन कोणतीक सांग गो इतें. आमगेल कुसुम मय्यले गडबीड पडले. हॅलो कस्तुरी माई, हांव कुसुम उलयचे. हा हा, आज कसं विशेष म्हणारी मिगेल नात साई तरुणाल जाय दिसू. तुम्ही सकाळी येऊ का? रामा माके सांगून सोडी ते. हा येऊ का तुम्ही? हॅलो प्रतिमा, तुक तवळी फोन केलेल गो हावे. रिंग दाम दाम कट्टदल गो मारायती. हा कसं विशेष म्हणारी मिगेल नात साई तरुणाल जाय दिस मुगो. तू कुडगस नावे मारायती. येऊ का इथे? आज आमगे ते बर्थडे पार्टी असू गो. येऊ का? दामोदर बाबाजी काही आपण हाडी. हा आमगे शेषगिरी फोन करता म्हण सांगितलं. विसरल की कसं की गो. ताकय पाप गडबिडी नव्हे. तू एक उत्तर सांगून सोडी बाबाजी का. तू आणि दामोदर बाबाजी नेऊ का फोन दवरता इथे. हे कसन सरोज का फोन उकळलीची साई तरुणाल जाय दिसनवे म्हणतस. हा वई गो तका फोन केलेल हावे. हा हर्षिता कनी सचिता का पण हाडी इथे. हा वई गो कामच आमगेल नवी आणि शेषगिरी करतस ती. हा व फोन कोण सगळ्यांक आपयतस गो. वई गो येऊ का कळवे. हा आणि कोणाक फोन करते पळोया. ಹಲೋ ದೀಪಕ್ ಅವರೇ, ಸಾಯಿ ತರುಣನ ಬರ್ತ್ಡೇ ಅಂತ ನಿಮ್ಗೆ ನೆನಪುಂಟಲ್ಲ? ಬರ್ಬೇಕು, ಇವತ್ತು ಪಾರ್ಟಿ ಉಂಟು. ದ್ವಿತೀಕ್ಷನನ್ನು ಕರೆದುಕೊಂಡು ಬನ್ನಿ. ಹಾ ಅವಳಿಲ್ಲದಿದ್ದರೆ ನಮ್ಮ ತರುಣನಿಗೆ ತುಂಬಾ ಬೇಜಾರಾಗತ್ತೆ. ಕರ್ಕೊಂಡು ಬನ್ನಿ ಆಯ್ತಾ? ಕುಸುಮ್ ಮಯ್ಯಲೆ ಫೋನ್ ಅಂತಲ್ಲೊಂದಲ್ಲಿಕ್ಕಿ दल्ली दल्ले पुरा जन कप्पो का नाही गो. मिगेल बहिणी अंक फ्रेंड्स अंक हंका तंक म्हण अप्पो जास्त नाही गो. एक रोंड पुरा जन आपण दल्ली गो. हाव साई तरुणाक पळेनशी सुमार दिवस दल कुसुमಕ್ಕ. आमगेल साई तरुणाल ಬಗ್ಗೆ कसन सांगचे. भारी बुद्ध अंत गो. कितले चंद कोण श्लोक सांगता, भजन सांगता गो तसवे. कोणी वे कितले लायकोन सांगता गो तसवे तुवे. ऐकू गो तू एक पंता भारी लायक कहाणी सांगता. तगल माव गो म्हळ्यारी आमगेले नव्य लाक्केतली भारी कहाणी सांगता. हो होड तरी ती मिरसीत की म्हण गो. वई भारी बुद्ध अंत गो आमगेल साई तरुण. हो अम्मणी अन्नो तुम्ही कित नाही लिंती. आम्ही तवली लिंती रूमनी डेकोरेशन करता लिंती. तुमगेल पंचायती काय ऐकले हे दोची लक्षण दिसना. तकाची तुमका पण हरिया म्हणाईल हाव. गोंड्यानी बाबो इलिंतकी तंका परीक्षेस के वाजून रोज मस्तच म्हणू सुरेख माई पेटे ना म्हणाली. आम्ही दोघांच्या लिंती वनमालका. डेकोरेशन प्रदल गो आमणी. होई कुसुम माये, डेकोरेशन पूर्ती दल्ले. शेषगिर मामनी नव्य माई करुणा कपुंगेनो आत्ते तमन चमकलिंता बा. अयो होई वे माक तरुणाक पळो का म्हण दिसतास मो. आम्ही त्या कुडा वच्चा गोवन मला तेतलतो. होई मुरे रूमनी चंद कोण डेकोरेशन केला. भारी चंद दला तुमगेल काम. माक तरुणाक पळो का म्हण भारी आशेसिले. कहीं की चमकला खई मुतो. तक्क पळो कवे आत्ते तगल फोट गलत वनमालका. टंटडाय आमगेल बाप भारी चंदस नवे. अनेक फोट घाल गोमणी. माक साई तरुणाल फोट पळून भारी खुशी दल्ले. हा अन्नो आणि अमणीन रूमनी चंद डेकोरेशन केला. नाही आमगेले शेषगिरीनी नव्यान हेल्प केला म्हण करूया. आणि तुम्ही कसा प्लॅन केला? हाव कसं करत म्हणात ते सांगा ना. सरप्राईज. हो अमणी पद गीत सांगतेस की गो. ಅಮ್ಮಣಿ ಖೈಪಣಿ ಪದ್ ಸಂಗ್ಲ ಮಳರಿ ಫಾಯಿ ನೀವು ಸಂತೆತ್ತ ಬರ್ತ್ಡೇ ಪಾರ್ಟಿಯಲ್ಲಿ ಹಾಡು ಕೇಳಿ ಜನರೆಲ್ಲ ಅಸ್ವಸ್ಥ ಮಾಡು. तू पद सांग मळरी. हाव संगना तुमची सांग. बारी बारी प्रॅक्टिस करतसिल नवे अथंगेल दक सांग. आमगेल अन्नुल बगे तितले पुरा सांगका म्हणना अमणी. तो सांगता चंद पद सांगतो तो सांग रे देवा. नाय कस्तर का पद सांगता मका प्रॅक्टिस दलवरी दत्ता. आजी आमगेल साई तरुणाल बर्थडे नवे तकाची मिगेल अम्मन एक पद शिकवून दिला ते सांगतावा. नव्या शेष किरील पूतो
खुशी जाल्ले. हाय, आज आमगे साई तरुणाल बर्थडे म्हण तुमक सगळ्यांक कळली नवे. पार्टी के येती. आमगे चंद बाबू साई तरुणाक आशीर्वाद कराती. तशींची मिगेल पद कशी असेल म्हणो कमेंट्स आणि तिलसी येती. मस्त मस्त लाईक कराती,